नमस्कार मित्रांनो. जसं की तुम्हाला माहिती आहे, म्हाडा कोकण मंडळाची सोडत येणार होती म्हाडा पुणे मंडळीच्या अगोदर आणि त्याची डेट सुद्धा ऑलमोस्ट फायनल झाली होती. त्यामध्ये 2 ते 3 वेळेस ती पोस्टपोन झाली. बट आणि त्याबद्दलचे बरेच व्हिडिओ बऱ्याच लोकांनी बनवले, की डेट आहे, उद्या आहे, आज आहे वगैरे. बट कन्फर्म डेट नव्हती. त्यामुळे मी पण सुद्धा काही व्हिडिओ बनवले नाही. बट आता कन्फर्म झालेली आहे. लॉटरी ऑलरेडी अनाउन्स झालेली आहे आणि बऱ्याच लोकांना ती माहिती सुद्धा आहे. सो त्याबद्दलचंच हे अपडेट मी तुम्हाला देण्यासाठी हा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये की तुम्हाला सांगेल की सोडत जी काही झालेली आहे, तर ती कशी बघायची आणि त्यामधील डिटेल्स कसे बघायचे आणि त्यामध्ये मेन इम्पॉर्टंट पॉइंट्स काय येतात हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगेल आणि डिटेल इन्फॉर्मेशन नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. आणि या सोडती फक्त इथेच संपणार नाहीये हे व्हिडिओज. यानंतर मी जे काही स्कीम्स असतील या कोकण मंडळाच्या, त्या स्कीम्सचे डिटेल व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटतील. जसं की पुणे मंडळाचे भेटतायत, तसेच कोकण मंडळाच्या सुद्धा सर्व स्कीमचे व्हिडिओ जेवढे पॉसिबल आहे तेवढ्या स्कीमचे व्हिडिओज मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटतील. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, फक्त एक छोटंसं काम करायचंय, फेवर करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय, बेल नोटिफिकेशन आयकॉन वरती क्लिक करायचं आणि ही इन्फॉर्मेशन आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करायची आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. सो जास्त वेळ घालवता बघूयात की आपण ती सोडत जी निघालेली आहे ती कशी बघायची. त्यासाठी तुम्हाला काय काय करायचंय, आपल्या म्हाडाच्या वेबसाईटवरती यायचंय housing.mahda.go.in. तर इथे क्विक लिंक्स मध्ये जायचंय. याला मराठीमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता. क्विक लिंक्स यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. इथे क्लिक केल्यानंतर सर्वात वरतीच तुम्हाला दिसेल कोकण लॉटरी 2023 ऍडव्हर्टाइजमेंट. सो ही ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला त्यावरती क्लिक केल्यानंतर ती एक पीडीएफ फाईल डाउनलोड होईल आणि ती पीडीएफ फाईल मी साईडला ओपन केलेली आहे आणि ती पीडीएफ फाईल मध्ये सर्व डिटेल तुम्हाला या लॉटरी बद्दलचे दिलेल्यात आलेले आहेत. सोडतीची सुरुवात आज होते म्हणजे 15 सप्टेंबर आणि सोडतीचा शेवटची तारीख असेल 16 ऑक्टोबर पर्यंत आणि 18 पर्यंत तुम्ही पेमेंट करू शकता. सो जवळपास एका महिन्याचा अवधी देण्यात आलेला आहे आणि सोडत जी काही असणार आहे ती 7 नोव्हेंबरला ती डिक्लेअर होणार आहे. म्हणजेच 18 किंवा 16 ते 7 पर्यंत जवळपास 15 ते 20 दिवसाचं अंतर आहे. तर तुम्ही विचार करू शकता हे डिस्टन्स ते हे हा गॅप ते यासाठी देतात की परत काही दिवसानंतर त्याला पोस्टपोन करायचं. सो 10-15 दिवस 1-2 आठवड्यात ती परत पोस्टपोन सुद्धा होऊ शकते. बट ते कन्फर्म नसतं तेव्हा ते समजेल. बट सध्यासाठी तुम्ही ही डेट पकडू शकता आणि यामध्ये काय काय आहे तर पीएमएवाय योजना आहेत. आयटीपी हे नवीन आहे एकात्मिक, म्हणजे याबद्दल पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. त्यानंतर इन्क्लुझिव्ह हाऊसिंग जे की 20% 15% जे असतं तर ते प्रायव्हेट बिल्डरची घरे आणि खाली कोकण मंडळ योजना हे स्पेशली टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन पत्रकार प्रवर्गासाठी दिलेलं आहे. आणि त्यानंतर कोकण मंडळ प्रथम येणार प्रथम प्राधान्य, म्हणजे तुम्ही जर पहिले अर्ज कराल तर तुम्हाला पहिले जास्त चान्सेस लागतील की तुम्हाला तो फ्लॅट भेटेल. बाकी इथे कसं तुम्हाला सोडतीच्या दिवशी समजतं विजेते कोण आहेत, बट इथे सुद्धा तेव्हा समजेल. बट तुम्ही लवकरात लवकर अर्ज केला तर तुम्हाला लवकर फ्लॅट भेटेल, तुम्हाला प्रेफरन्स देण्यात येईल. हा असं असतं. सो याबद्दल सुद्धा मी पुढील व्हिडिओमध्ये. त्यानंतर खाली काही अटी शर्ती दिलेल्या आहेत, त्यानंतर उत्पन्न मर्यादा दिलेल्या आहेत, त्यानंतर इन्कम ग्रुप्स कुठले कुठले आहेत ते सर्व दिलेले आहेत. तर हे सर्व आपण पुढील व्हिडिओमध्ये डिटेल बघणार आहेत. फक्त हे इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी की सोडत झालेली आहे, जाहिरात आलेली आहे, त्यामुळे तुम्ही अर्ज करू शकता. रजिस्ट्रेशन कसं करायचं त्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. डॉक्युमेंट्स कुठले लागतात त्याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. आणि आता बऱ्याच लोकांना जे की स्पेशली इन्व्हेस्टमेंटसाठी बघतायत त्यांना कन्फ्युजन असेल की म्हाडा पुणे मंडळासाठी अर्ज करायचा की कोकण मंडळासाठी अर्ज करायचा. सो त्याबद्दल पण मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन देईल, अपडेट देईल की नेमकं कुठे अर्ज केला तर तुम्हाला बेनिफिट राहील. सो त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचंय, बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती क्लिक करायचंय आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहायचंय. धन्यवाद.